The statue of Lord Naggawda was installed in Bhalkhajan, Korgao. Lord Naggawda is the Gram Dev of Korgao. Different programs will be held from 1st to 3rd May to mark the occasion. There will be puja in the mornings and drama in the evenings. Here are the details. हांव नागगावडा देवस्थान कमिटीचो प्रेसिडेंट. आज आमी मूर्ती कुडासून घेवन येयल्ले आसा. 1 मे, 2 मे आणि 3 मे आमची पुनस्थित स्थापना जावची आसा. हांव सगळ्यांक आव्हान करता, सगळ्या भाविकांनी येवन तेचे दर्शन घेवचें आणि आमच्या गांवच्यांनी असो उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्लो आसा. आणि आता मिरवणूक आमची मानशी बांदेश्वर करून डायरेक्ट भालखजन बांदेश्वरा कडेन जावन तितून नाचत वाजत आमी मूर्ती आमच्या देवळात घेवन जातले. सगळ्यात पहिले नमस्कार कमलेश्वरा. आज आमच्या खूप वर्ष झाली. आज कोरगाव आमचं गाव एक भालखाजन. आज काहीतरी एक नागगावड्याची आज मूर्ती आमची स्थापना 1, 2, 3 तारीख सगळ्यांनी हजर रावपाचे. तसेच आमचे अध्यक्ष जालंधर गावडे, तसे आमचे ग्रामस्थ सगळे आज काहीतरी एक बरे खूप वर्षांनी आमच्या एक भालखानात काहीतरी प्रोग्राम 1, 2, 3 हे प्रोग्राम असतले. काहीतरी कोणी डोनेट दिलेले असतले प्रोग्रामा सहभाग असतो. सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी कोरगाव गावात सगळ्यांनी सहभाग जावपाचे आणि उपस्थित इतले 2 शब्द माझे देव बरे. या सगळ्या गावच्या वतीन पहिले मी सगळ्यांचे स्वागत करतो. आज जो आम्ही 3 दिवसाचो प्रोग्राम फुडें करपाचो 1, 2, 3 जो वार्षिक वचून तो आम्ही प्रतिस्थापना म्हणून एक प्रोग्राम करता. एक 60-70 वर्सां पयलीं हो जाल्लो प्रोग्राम. ही आता पारंपरीक जो वेळ आसलो तो आम्ही पुढे हाडून केलो हो प्रोग्राम. तो हो भुरग्यांनी भरपूर सहभाग घेतलेलो. भुरगे सारखे बरे मनापासून काम केले. पयलीं सगळ्या भुरग्यांचे थँक्यू म्हणटा आणि सगळ्यांक आव्हान करता 1, 2, 3 ह्या प्रोग्रामाक सगळ्यांनी उपस्थित रावपाचे आणि सगळ्या प्रोग्रामांचो लाभ घेवचो. नमस्कार. Makbul Malgi Mani for Herald TV.